काय गवतलंय आहे, अरे की छोटा गवतच आहे. बघितला मी आता येताना गाडीतून. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं पुन्हा एकदा गावावरून स्वागत करतोय. तर मित्रांनो, मी तुम्हाला कुठल्या व्हिडिओमध्ये तू बघितली काय चिंतामणीची व्हिडिओ? बघितली. त्या व्हिडिओमध्येच बोललो मी, कारण का मी बोललो होतो की जाऊ पण शकतो मी गावी. आयुष्याची तिकीट काढली होती मी, प्रायव्हेट गाडीमध्ये आलो रात्री. ते पण आईन पाठवलं म्हणून, नाहीतर मी येऊ शकलो नसतो गावाकडे. तर आज मी पहिल्यांदाच म्हणजे सकाळ उठलो, म्हणजे गाडीतून उतरलो, आंघोळ केली, घरी जाऊन नंतर मग बोललो पहिलं जाऊ राहणार तिकडे, म्हणजे गुरं लावलेलं पसारेला. तर गुरं आता न्यायचे 10 वाजले, घडेल पण नाही आणलं मी. 10 वाजलेत. तर आता गुरं न्यायला आले. आई पण आहे आणि आर्यन आहे सोबत. आता चेतन बितन कोण नाहीत गावी. चेतन नाही, प्रणय नाही, देवेंद्र फक्त आहे. तो देवेंद्र काय गावीच असतो आता सध्या तरी. आणि रोशन आहे का नाही? मामाकडेच आहे ना, बोलतो इकडे येतोय म्हणून. मला वाटलेलं तो मामाकडेच राहील. आता बघूया तुम्हाला गणपतीमध्ये काय काय धमाल भेटते बघायला. गुरु कुठे गेली ते पण माहीत नाही. आम्ही आता आलोय कातलावर. तुम्हाला समजलं नसेल, पाठीकडे तर सर्व हिरवं झालंय. वाय कुठे आहेत गुरु? आहेत का नाही, का गेली कुठं? मित्रांनो, आपल्याला लवकर जायला लागेल, कारण का आज गौरी व्यवस्थित आणि नंतर मग आरत्या बिरत्या होतील, त्या आपण दाखवायच्यात आपल्याला. थोडेफार आरत्या दाखवेन आणि काहींच्या तिथल्या लाईव्ह पण करू शकतो मी व्हिडिओ, कारण का एवढं आपल्याकडे मेमरी नाही आहे. ओळखलीस का? चष्मा काढू? ओळखला बाल्यान, ओळखला ना एवढा? अरे आंघोळ्या बिंगोल्या करतोस का नाही? तता असतो पाय पड. लय मोठा झाला रे. हे त्याला मारू नको, तो आमचा मित्र आहे. असं कसं आहे, तापटवीन. आधी इकडं हे बघ. काय माहिती टिक्या का गोकुल? तो तिकडे कोण? तांबाल. हा हरण्या. ती तिकडे तांबडी काय दिसत ती, तिचं नाव आपला तांबू. आणि तिची बाजूची ती तिचीच काय बोलतात पोरगी, काय शनिवारी. आणि हा दुसऱ्या गायचा आमचा ढोंगी बाबू. ए बब्या, अरे तुझ्यासाठी मी किटकॅट आणले आहे. खाणार ना? खाशील का नाही? ह्याला नाही, किटकॅट आणल्या घरी आहे, नंतर देईन तुला. चल जा आता. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे घरी. तर तुम्हाला बोललो जाता जाता इकडची भात शेती ती दाखवतो. कोणाची आहे काय माहिती, यंदा दिसतंय का नाही. खोप तिकडे आहे. ती नाही का रे भात अजून? यंदा पाऊस लेट होता, त्याच्यामुळे म्हणजे लेट आल्यामुळे गवत पण नाही जास्त वाढलं. ते बघा झोपडी अशी शेतं लागलीत पूर्ण ते खालपर्यंत. शरदकडे जाऊया आधी आपण. घर पण दाखवू दे. गाणी लागली शरदच्याकडे. तू कधी व्हिडिओ मध्ये दिसलाच नाही शरद दादा. गाणी बंद कर, मला कॉपीराईट मारेल गाण्याचा. गाणी बंद कर. व्हिडिओ मध्ये गाणी दिसली ना, कॉपीराईट मारेल. आजी कुठे गेली? एक पुरी ही तशी तुमच्याकडची जेवायला. अरे मी नाही जेवत कधी, अशी बोटातली आहे म्हणून घेता येते. आजी हो आजी, तू बोललीस म्हणून आलाय मी. एक पोळी घेऊन जाता तुम्ही.
गणराया तू गणपती र गणराया तू गणपती र चौदा विद्येचा अधिपती र चौदा विद्येचा अधिपती र ना देवा तुला लावलं र मंगल ज्योती न माझे गणपती देवासा. मित्रांनो तिथल्या आरतीचा व्हिडिओ नाही दाखवली काय नाही दाखवली, तू बोललास नाही दाखवली, त्याच्यामुळे दाखवली नाही. आता यांच्या इथली आजीच्या तिथले दाखवतो तुम्हाला आरतीची व्हिडिओ. आपला आहे ना वाजत घेऊन गेल्या वर्षी नारायण नव्हतं सांगण झालं चालू हे शहरात वाजवायचं मी हसायचं नुसतं आणि त्यांची पोरगी नाचायची. गणराया तू गणपती र गणराया तू गणपती र पिता शंभू माता पार्वती र पिता शंभू माता पार्वती र आरतीला कमी जण आहेत आवाज नसेल येत बघा तुम्हाला. बाकीचे इकडे तिकडे आरत्याच चालू आहेत. गौरी कुमरा चंदनाची उठी कुंकुमतेश्वरा हिरे जरी बरा झुंझुन तीन पुरे चंद्री गागरिया जय देव जय देव जय मंगल मूर्ति ओ श्री मंगल मूर्ति दर्शन मात्रे मान कामना पूर्ति जय देव जय देव लंबोदर पीतांबर कमर वंदना सरल सोंड वक्र सुंदर श्रीनयना माता वाचा विसंना संकटी पावावे निर्वाणी रस्तावे जय देव जय मंगल मूर्ति ओ श्री मंगल मूर्ति दर्शन मात्रे मान कामना पूर्ति जय देव गौरा बोलान देवी विशाला अर्धांगी पार्वती सोन्यांच्या माला ऐसा शंकर शोभे उमा मिळाला जय देव जय देव जय शंकराव स्वामी शंकरा आरती ओ वालो तू भरपूर गौरव जय देव जय देव देवी जगत गेले कामाची अतीत पडले केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय शंकराव स्वामी शंकर दुर्गे पूजिन संसारी अनाथनाथे अंबे सर्वांनी स्वारी वारी वारी जन्म मनाची वारी हरी पडलो आता संकटची वारी जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुरवंती सुरवंती चारू पिंजोनी जय देव जय देव शिवगोविंदी माता हृदय श्रीनारी चारी बंद पडलो संकटवारी चारी संता पार्वती निचू बाबरा लागे कीर्तनवारी जय देव जय देव वसेन चंदन डोलन पायन तुझे तमे आनंद आनंद पूजन मारे मारी मरेना तमे ओ माता पिता तमे ओ बंधु सना तमे ओ विद्यान संतन शिव हरे तरुण समर्पयामि नारायणाय संत संगमाय हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा मोर्या रुन जुन रुन जुन घुंगरू वाजे घुंगरू जटालावर बाबा नसे घुंगरू वाजे बंगरू जटालावर बाबा नसे गण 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 गण
घंटा वाजे घंटा वाजे बाप्पा नाचे घंटा वाजे गणेशा तालावर बाप्पा नाचे डम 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 डमरू वाजे डमरू डम डम डमरू वाजे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे तुई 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 मोरत नाचे तुई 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 मोरत नाचे मोराच्या बापावर बाप्पा नाचे मोराच्या तालावर बाप्पा नाचे छान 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 चाल वाटे छान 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 चाल वाटे तालेच्या तालावर बाप्पा नाचे तालेच्या तालावर बाप्पा नाचे तार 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 आशा वाटे तार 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 आशा वाटे ताशेच्या तालावर बाप्पा नाचे ताशेच्या तालावर बाप्पा नाचे गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया आला पाटील मंदिर मामा की जय Thank you.
तुझे कारणी देव माझा पडावा अपेक्षू नको गुणवंता अनंतार गुणायका मागणे कैलासनाना शिवचंद्र मोरी फणींद्र माता मुक्ती कार्य सिंधू बोधुकारी तुझे शंभू मनसोडणारे पार्वती मोर्या मोर्या निवाडताने तुझे सेवा काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा मंगल कोटी मोर्या राजा ठिकाणी मनजाय माझे त्याच्या ठिकाणी निजरूप तुझे भेटे विलो मस्त गजा ठिकाणी तुझे सद्गुरु तुझे पाय दोन्ही परमपूज्य सद्गुरु सदानंद स्वामी महाराज जय परमपूज्य सद्गुरु गुलाबचंद्र स्वामी महाराज जय सर्व संतान जय अवधूत श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया शिवार महादेव. मित्रांनो 3 ठिकाणी आरत्या झाल्या ना रे. हा 3 ठिकाणी झाल्या. आता जातो खालती वैष्णवी यांच्या इकडे. रामकृष्ण हरी आजी. अरे हा दे तिथं. बाबा कुठे गेले? ए आई हा ठेव सुजाला जात आहे. अरे इथं ठेव. काय आहे रा? कुठे जातोय? वरती पावसायला चालले आज. करूया चालू करूया. आज बरंच काढले व्हिडिओ. गणपती बाप्पा मोरया मोरया दुखहर्ता
तुझे कारणी देह माझा पडावा महेशू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे जय जय शिवचंद्र मोरे कवींद्र माता मुक्ती सरारी कारण्य सिंधू दुःखकारी तुझी शंभो मस्कोनतारी महादेव मोर्या मी वाळताने तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा मजनात कोटी मोर्या ठिकाणी मंदाय माझे त्या ठिकाणी निरूप तुझे मी ठेवतो मस्तक त्या ठिकाणी तिथे सद्गुरूचे पाय धुनी पूज्य सद्गुरू सदानंद स्वामी महाराज की जय सर्व संतांची चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोर्या गणपती बाप्पा मोर्या महादेव गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या गौराई माते की जय इंदिर मामा की जय तर मित्रांनो आत्ता आलोय मी आमच्या इथे अंगणवाडीजवळ. इथूनच मी व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूबला. तर त्या ठिकाणीच आलोय. हे बोलतात पोरं की नेट चालत नाही गावामध्ये आता एअरटेलचा पण. तर बघूया आता आपण चालतो का नाही. आणि व्हिडिओ मी कट केले म्हणजे काही भाग ते कट करून टाकलेत. त्याची सर्व आरती दाखवलेली नाही आहे व्हिडिओमध्ये. तर समजून घ्या आता. आणि पहिले आम्ही जास्त पोरं नव्हती आणि ढोलकी पण नव्हती. तुम्ही बघितलं तसं यायच्या तिथे आरती बोलताना. आणि आवाज पण नव्हता येत. बरं तर एकटाच बोलत होता. एकटा म्हणजे थोडी पाटकी बोलत होती. मी नव्हता बोलत काय आरती तेव्हा. मला येत होतं हसायला. हाय शपथ तू इकडे कसा काय. चष्मा बशील यांना ओळखतातच. ह्या शेटचं नाव सांगायची गरज नाही. आणि आता मी या गणपतीमध्ये कुणाचंच नाव सांगणार नाही की हा व्हिडिओमध्ये हा नवीन आहे तो तर कारण का भरपूर जण आहेत. ती तुम्ही जर सबस्क्राईब केला ना आमच्या चॅनलला तर तुम्हाला समजेल कोण. सर्वांची नावं समजतील. तर आता मी नाव बिव सांगणार नाही कुणाची. तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा. ऑल ओव्हर सेट करून ठेवा. तर तुम्हाला सगळ्या व्हिडिओ म्हणजे जेवढ्या व्हिडिओ करेन ना पुढे पण त्या तुम्हाला म्हणजे येतील. नोटिफिकेशन येत राहील त्यांची. म्हणजे मी व्हिडिओ बघाल तशी मग सर्व ओळखीची होतील तुमच्या. नाव सांगायची गरज नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नाव टाकतो मी खाली. तुम्ही बघू शकता डिस्क्रिप्शनमध्ये पण. तर मित्रांनो आता व्हिडिओ जास्त मोठी झाली आहे. 25 मिनिटापर्यंत होत आले. तर आता व्हिडिओ इथे थांबूया. टाटा बाय बाय.